निर्भीड, निपक्ष आणि विश्वसनीय बातम्यांसाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूजला आणि प्रेस करा बेल आयकॉन. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. सांगली जिल्ह्यात कोरोनाचा धुमाकूळ सुरूच, आज 16 कोरोनाबाधित सापडले. सांगली जिल्ह्यात कोरोनाचा धुमाकूळ आजही सुरूच आहे. आज जिल्ह्यात तब्बल 16 कोरोनाबाधित रुग्ण सापडले आहेत. जिल्ह्यात कोरोना चाचणी झालेले कोविड सेंटरला दाखल झालेल्या आजच्या पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 23 असून यातले 7 जण सोलापूर जयसिंगपूर येथील 1, नांदणी येथील 1, अथणी येथील 3 व विजापूर येथील 1 असे 7 जण जिल्ह्याबाहेरचे आहेत. पलूस तालुक्यात 7, खानापूर तालुक्यात 1, आटपाडी तालुक्यातील 1, जत तालुक्यातील 5, कडेगाव तालुक्यातला 1, कवठेमंगळ तालुक्यातील 1 असे एकूण 16 कोरोनाबाधित सापडले आहेत. सांगली जिल्ह्यात एकूण बाधितांची संख्या 428 इतकी आहे, तर कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या 255 इतकी आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. वज्रधारी न्यूजच्या विश्वसनीय बातम्या आता मिळतील तुमच्या व्हॉट्सअपमध्ये. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा हा नंबर.